ह्यो युनिक स्टे असा आपल्या मुंबई जवळ त्याचा असा झाला टाळ चिपळ्यांची परीक्षा सरू आणि पावसाक सुरुवात हो सर्व कसा अगदी जुळून येईल. मग हे काय बॅगो भरून आम्ही गेलो कर्जतच्या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ब्युटिक स्टे वाल्यांच्या मचानात खाऊन पिऊन जेवून मजा करू. चेक इन करून बॅगो रूमात टाकतात व्हेज नॉनव्हेज आमच्या रूमात हजर. जेवण खाऊन आम्ही कर्जतचो सुंदर नजारो बघूक गेलो. बायल पहिले असे फ्रॉक घालूक मागा नाही अनकम्फर्टेबल असा पण मग बायल वापरूक लागली कार मेसीचा नॅचरल अंडर आर्म रोल ऑन. ह्यामुळे एकदम फ्रेश वाटतं. ह्याच्यात असत 90% नॅचरल इन्ग्रेडियंट त्यामुळे स्किन साठी तर एकदम जेंटल असा. तिन्ही फ्रेग्रन्स एकदम बेस्ट असत पण स्वीट समर बायकोचं फेवरेट असा. आणि हा ह्याच्यात अल्युमिनियम ड्राय ग्लोसेन आणि अल्कोहोल अजिबात नाही त्यामुळे इरिटेशनचा अजिबात टेन्शन. तुमका सुद्धा हे प्रोडक्ट हवे असतील तर पर्पल फ्लिपकार्ट नायका आणि अमेझॉन वर अवेलेबल आहे. बायको आंगडा वाईच फिरून झाल्यावर टाळ चिपळ्यान घेऊन स्विमिंग पुलात गेलो. माझ्या शूटिंग बॉलच्या दणकट शॉटीवर खुश होऊन बाबल्यान माका गरमागरम भजी तळून आणून गब्बर चाय आणि भजिओ खाऊन वाईज आराम करता. बाबल्यान गरमागरम चायनीज बरोबर गावठी चिकन चपाती भात गुलाबजाम असा मनभर जेवण हाडून ठेवलं. जेवण तांदून दिलंय आणि सकाळी उठून नाव गेलंय तावसर आईचा फोन आहे म्हणता गावात लय पाऊस पडता. आयक सांगले गावचा सोड मुंबईत एवढं पाऊस पडता मी सध्या ढोपारभर पाण्यात उभो आहे म्हणता एवढं पाऊस पडता मग मेराव गेलं कशाक बाय आणि आयन फोन कट केला. मग आंघोळ पांघोळ करून आम्ही नाश्ता करूक गेलो. अंडा बुर्जी मिसळ पाव ब्रेड बटर पोहे रगडून आम्ही ताटपाय केलं.